नमस्कार. इथे पाऊस म्हटला तर रोजचाच झालेला आहे. रोजच पडतो. त्यामुळे जी थंडी आहे ना, ती इतकी कडाक्याची थंडी आहे. त्यामुळे गरमागरम काहीतरी पोटात गेलं पाहिजे असंच वाटतं. मग काय शेंगोळे तर बेस्ट ऑप्शन असतो. झटपट सुद्धा बनतात आणि खायला पौष्टिक सुद्धा आहेतच. तोंडाची चव वाढवतात. जेव्हा कधी वाटतं आपल्या तोंडाला चव नाही, काहीतरी बरं नाहीये आपल्याला आणि काहीतरी खायचं आहे, गरमागरम असं घरचं काहीतरी, तर शेंगोळे नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. त्यानंतर माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं, त्यामुळे मी टाकणार आहे बाजरीचं पीठ आणि बेसन. तर 2-2 चमचे ते टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल, तर तुम्ही ज्वारीचं पीठ सुद्धा यामध्ये घालू शकतात. त्यामुळे असे खुसखुशीत होतात. नाहीतर पूर्ण फक्त गव्हाचं पीठ घातलं तर ते चिकट होतात त्यामुळे. त्यानंतर ओवा चुरून टाकलेले आहेत आणि थोडीशी हळद, हिंग, लाल तिखट आणि मीठ चवीनुसार आणि भरपूर अशी धना पावडर टाकायची. थोडंसं तेल टाकून एक घट्टसर गोळा मी मळून घेत आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण तुम्हाला कोणीतरी सांगणार आहे चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. ते ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे. त्याला 5-10 मिनिट मी मुरायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण रश्श्याची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेल्या आहे काही लसणाच्या पाकळ्या. थोडा लसूण जास्त घ्यायचा. कसं आहे पाण्याला आपण फोडणी देतो ना लसणाची त्यामुळे त्याची चव एकदम मस्त लागते. तोंडाची चव वाढते. अर्धासा असा लसूण कुटून घेतलेला आहे. खूप बारीक नाही करायचा. कढई तापवलेली आहे. कढईमध्ये घ्यायचं आहे 2 चमचे तेल. त्यामध्ये घातलेली आहे मोहरी. फोडणी इतकी मस्त खमंग द्यायची ना, याची फोडणीचीच याची याला चव आहे पूर्ण. ॲक्चुअली प्रॉपर जे कुळीतचे शेंगोळे असतात ते तर खूपच छान लागतात आणि हे अगदी सोप्या पद्धतीचे आहे. माझे सासूबाई या पद्धतीने करतात आणि आम्हाला ते प्रचंड आवडतात. त्यामुळे आम्ही तसेच शेंगोळे करतो. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडासा हिंग आणि ठेचलेला लसूण परतून घ्यायचा आणि थोड्याशा लाल मिरच्या घ्यायच्या. इथं लाल मिरच्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिखट वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. पण मी शक्यतो लाल मिरचीचाच वापर करते. थोड्याशा बिया काढून घेतल्या होत्या मी त्याच्या, जास्त तिखट होऊ नये म्हणून. परतवून घ्यायचं. खूप जाळायचा नाहीये लसूण. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि धना पावडर. बास इतकंच फोडणीत इतकंच घालायचं आणि आता आपले जेवढे शेंगोळे आहेत त्या दरम्यान पाणी म्हणजे मी आता इथे 2 ग्लास पाणी टाकत आहे. सव्वा 2 ग्लास पाणी घातलेलं आहे सॉरी. आणि आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येते तेव्हाच आपल्याला शेंगोळे त्यात घालायचे आहेत. तर पाणी उकळतंय तोपर्यंत आपण शेंगोळे मस्त करून घेऊयात. तर इकडे मी थोडासा गोळा मळून घेते. शेंगोळे तसे वेगवेगळ्या प्रकारचे बनतात आणि सगळेच प्रकार त्याच्या चवीला खूप छान लागतात. आणि खरंच जेव्हा तोंडाला चव नसेल ना आणि काहीतरी खायचं आहे, तर बेस्ट ऑप्शन आहे हा. सूपच म्हणू शकतो आपण त्याला, सूपच आहे हे आणि मस्त लागतं. तर मी आता लांब-लांब याच्या ना लोळ्या करून घेणार आहे आणि थोड्याशा ब्रेक करणार आहे मॅगीसारख्या. कारण लहान मुलांना एकदम अशी माझ्या लांब-लांब नाही देऊ शकत मी. त्यामुळे असे छोटे-छोटे ब्रेक करते मी. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण करू शकतो. तर हे बघा अशी लुडबुड मध्ये-मध्ये असते व्हिडिओच्या, तर मला खूप दुरून लाटावं लागतंय कारण तो मध्ये उभं आहे माझं बाळ. तर इकडे मी झटपट सगळे शेंगोळे बनवून घेतलेले आहे. ना जास्त जाड नाही बनवायचे किंवा जास्त बारीक नाही, मीडियम असे बनवायचे. पाणी उकळलेलं आहे इकडे. थोडं चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि आता मी यामध्ये सगळे आपले एक-एक करून शेंगोळे सोडून घेणार आहे. अगदी 10 ते 12 मिनिटात झटपट असे बनून तयार होतात आणि असे वरती ते तरंगायला लागतात आणि पाणी सुद्धा थोडंसं कमी होतं शिजल्यानंतर. तेव्हा समजायचं आपले शेंगोळे बनून तयार झालेले आहे. वरून कोथिंबीर घालायची कारण कोथिंबीर पण मेन आहे यामध्ये. चव खूप मस्त लागते. तोपर्यंत तुम्ही माझ्या बाळाचा मेसेज ऐका. रेसिपी त्याला मध्ये-मध्ये आवडली बोलायचं होतं. आवडली बाय व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणतो. तर इकडे माझे बघा शेंगोळे मस्तपैकी शिजून झालेले आहेत. तर एक मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. एकदम झटपट रेसिपी होते आणि तोंडाची चव वाढवते कारण आपण यामध्ये लसूण घातलेला आहे, मिरची आहे आणि मोहरीचा तडका आहे. त्यामुळे एकदम चव मस्त आहे. येणाऱ्या थंडीमध्ये नक्की करा आणि एकदमच बाउलमध्ये टाकल्या-टाकल्या पिऊ नका. नाहीतर काय ते एकदम पातळ असतं ना, तर चटका बसू शकतो किंवा ठसका लागू शकतो. त्यासाठी किंचित गार होऊ द्या आणि मग प्या. बघा किती छान लागतं चवीला. आणि जर कधी आमच्या घरात सर्दी झाली तर मी हे नक्की करते. त्यामुळे असं इतकी फ्रेश वाटतं सर्दी झाली असेल तर गरमागरम असं खायला. तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.